नमस्ते मित्रांनो, हे मर्सिडीज GLA 200 आहे, डिझेल मॉडेल आहे मित्रांनो. तर या गाडीचा आपण आहे ना व्हील बेरिंग चेंज करणार आहोत. ह्या बघू शकता, हमिंग नॉईज आहे. फ्रंट दोन्ही पण बेरिंग खराब झालेले आहेत, तर आपण नवीन टाकत आहोत. हे बघू शकता तुम्ही, हे दोन्ही त्याचे हब आहेत. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. बाबू